Welcome to all of you in our YouTube channel that is known as Agriculture World. मी वैभव गुल्लाने आपल्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो ना है ना. आता हा व्हिडिओ स्टार्ट करायच्या पूर्वी एक जुना जो व्हिडिओ आहे ज्या पहिला जो व्हिडिओ टाकला आहे तो पहिले बघून घ्यावा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये टाकली आहे. कारण की हा टॉपिक स्टार्ट करायच्या पूर्वी याची जे बॅकग्राऊंड म्हणू शकतो आपण किंवा ICAR MCAER किंवा ऍग्रिकल्चर MPSC किंवा MPSC या लेवलच्या एक्झामला कोणत्या प्रकारचे प्रश्न असतात किंवा काय सिलॅबस असतो कोणत्या ब्रांचेस असतात त्याची माहिती मी पहिल्या व्हिडिओत टाकली आहे. आज आपण एक नवीन विषय स्टार्ट करणार आहोत. त्या विषयाचं नाव आहे जेनेटिक्स. आता जेनेटिक्स स्टार्ट करायच्या पूर्वी मी तुम्हाला काही गोष्टी सांगू इच्छितो की आपण जेव्हा एक्झाम द्यायला जातो कोणती असो ICAR MCAER किंवा ऍग्रिकल्चर MPSC द्यायला जाऊ तेव्हा जेनेटिक्स हा विषय म्हणजे थोडासा किचकट पकडला जातो किंवा जास्त विद्यार्थ्याला घाबरतात. अजून याचा वेटेजही खूप आहे. ऍग्रिकल्चर MPSC मध्ये जवळपास नियर अबाउट देअर कॉन्ट्रीब्युटेड 80 to 100 मार्क्स. आणि हे सर्व मार्क्स हे निगेटिव्हमध्ये पकडतात किंवा विद्यार्थीचा स्कोअर करू शकत नाही. म्हणून मी हा विषय पहिला निवडला. आता या विषयात तुम्हाला स्कोअर करायचा आहे तर यासाठी मी नियर अबाउट 20 to 22 व्हिडिओ या जेनेटिक्सवर बनवेन. आणि तुम्ही एक एक व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या. तुम्हाला काही जर का अडचण असतील तुम्हाला जर का काही प्रश्न असतील तर तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये टाका. मी तुम्हाला त्याचं सोल्युशन सांगेन. तर आज स्टार्ट करू आपण एक नवीन विषय दॅट इज नोन एज प्लांट जेनेटिक्स किंवा जेनेटिक्स म्हणून. थोडीशी बॅकग्राऊंड हिस्ट्री पो की व्हॉट इज मीन बाय जेनेटिक्स. जेनेटिक्स इज अ ब्रांच ऑफ बायोलॉजिकल सायन्स विच डील विथ स्टडी ऑफ हेरिडिटी अँड व्हेरिएशन. हेरिडिटी मीन्स दी ट्रान्समिशन ऑफ कॅरेक्टर फ्रॉम वन जनरेशन टू द अनदर जनरेशन. म्हणजे आपण सिम्पल भाषेत हेरिडिटी म्हणून मीन्स आपल्या शरीरात असणारे जे कॅरेक्टर आहे ते स्किन कलर असू द्या हेअर पॅटर्न असू द्या किंवा अजून कोणते कॅरेक्टर जे एका जनरेशनमधून दुसऱ्या जनरेशनला जातं त्या सिम्पल शब्दाला आपण किंवा त्या डेफिनेशनला हेरिडिटी म्हणून. आता व्हॉट इज मीन बाय व्हेरिएशन. द डिफरन्स अमाउंग द इंडिव्हिज्युअल इन अ पॉप्युलेशन. म्हणजे एका पॉप्युलेशनमध्ये असणारा जो काही डिफरन्स आहे ना प्रत्येक इंडिव्हिज्युअलमधला जसं व्हॉइस म्हणजे आपला आवाज प्रत्येकाचा आवाजमध्ये काहीतरी डिफरन्स आहे किंवा हेअर पॅटर्न घेऊ की प्रत्येकाच्या केसात काहीतरी वेगवेगळा पॅटर्न आहे आईज पॅटर्न सुद्धा वेगवेगळा आहे याला आपण सिम्पल भाषेत म्हणून व्हॅरिएशन. म्हणून सोपी डेफिनेशन जेनेटिक इज अ ब्रांच ऑफ बायोलॉजिकल सायन्स विच डील विथ स्टडी ऑफ हेरिडिटी अँड व्हॅरिएशन. म्हणजे कॅरेक्टर एका जनरेशन दुसऱ्या जनरेशन राहतात पण ते कॅरेक्टर व्हॅरिएशन सुद्धा करतात. म्हणजे आई बाबाचा आईचा पॅटर्न तो मुलात दिसू शकत नाही त्याला आपण सिम्पल भाषेत म्हणू की व्हॅरिएशन. आता हु इज द फादर ऑफ जेनेटिक्स किंवा फादर म्हणण्यापेक्षा सर्वात पहिल्या जेनेटिक्सची डेफिनेशन कोणी बनवली तर विल्यम बॅटसन नावाचे एक सायंटिस्ट होते. त्यानं 1905 जेनेटिक्सची डेफिनेशन कॉइन केली. आता हु इज द फादर ऑफ जेनेटिक्स. ग्रिगोर जॉन मेंडल इज अ पायोनियर मॅन. ही डिस्कवर अ न्यू ब्रांच ऑफ बायोलॉजी दॅट इज नोन एज जेनेटिक्स. आता ग्रिगोर जॉन मेंडल हे या जेनेटिक्सच्या ब्रांचचे फादर आहेत. आता यांना या सायंटिस्ट 1857 पासून तर 1864 पर्यंत 7 वेगवेगळे कॅरेक्टर पी प्लांट मधले पीसम सॅटावायम नावाच्या प्लांट मध्ये त्यांना 7 वर्ष 7 कॅरेक्टरचा अभ्यास केला. 2 रिसर्च पेपर पब्लिश केले आणि एक नवीन ब्रांच आणली. त्या ब्रांचला आपण सिम्पल भाषेत म्हणतो जेनेटिक्स. आता 1865 मध्ये 2 रिसर्च पेपर पब्लिश केले. त्यानंतर काही काळापर्यंत त्यांचे रिसर्च पेपर कोणी रिडिस्कवर केले नाही किंवा त्यांच्याकडे लक्ष गेलं नाही. 1900 मध्ये होगोडी व्हॅरिस कारकोरेन अँड टेक्सर मार्क नावाचे 3 सायंटिस्टनं सायमल्टेनियसली स्टडी करून मेंडलचे पेपर रिडिस्कवर केले आणि एक नवीन ब्रांच आणली. आणि या ब्रांचचा उगम जो पकडतो किंवा एस्टॅब्लिशमेंट जे पकडतो ते पकडतो आपण 1900 मध्ये. 1905 मध्ये विल्यम बॅटसन नावाच्या सायंटिस्टने डेफिनेशन कॉइन केली. परीक्षेत नेहमी प्रश्न असतात की जेनेटिक्सची डेफिनेशन कोणी कॉइन केली रिडिस्कवरी कोणी केली किंवा फादर ऑफ जेनेटिक्स कोण आहे. तर सर्वात पहिला फादर जो आहे तो आहे ग्रिगोर जॉन मेंडल. डेफिनेशन जेनेटिक्सची जी डेफिनेशन बनवली ती जी बनवली आहे ते विल्यम बॅटसनने बनवली आणि डिस्कवरी जी केली आहे होगोडी व्हॅरिस कारकोरेन अँड टेक्सर मार्कने. आता हे जेनेटिक प्रिन्सिपल कुठं अप्लाय करून आपण कोण्या ब्रांचेस मध्ये काय मदत करतात हे पाहू. जेनेटिक्सचा पहिला जो अप्लिकेशन आहे तो पाहू आपण ऍग्रिकल्चरमध्ये. ऍग्रिकल्चरमध्ये डेव्हलपमेंट ऑफ क्रॉप किंवा त्याचं ईल्ड उत्पन्न वाढवले गेले आपण ईल्ड म्हणू क्वालिटी इम्प्रूव्ह करणे ड्युरेशन शॉर्ट करणे किंवा ड्युरेशन वाढवणे डिसीज रेझिस्टंट करणे इन्सेक्ट रेझिस्टंट करणे ॲडॉप्टेशन आणणे म्हणजे वेगवेगळ्या एन्व्हायरमेंट कंडिशनमध्ये ते प्लांट सर्व्हाइव्ह केले पाहिजे त्यासाठी त्याची क्वालिटी इम्प्रूव्ह करणे सर्व आपण ऍग्रिकल्चरमध्ये बघतो. सोबत डोमेस्टिक जे ॲनिमल्स आहेत ना आपला काऊ बफेलो तुमचे शीप गोट तुमचं चिकन
म्हणजे चिकन मध्ये एक क्वालिटी किंवा एक प्रोडक्शन, मीट प्रोडक्शन, शीप अँड गोट मध्ये मीट प्रोडक्शन किंवा वूल प्रोडक्शन इन्क्रीज करणे. जसं आपण फुले त्रिवेणी महात्मा फुले कृषी विद्यापीठाची एक गायची नवीन व्हेरायटी किंवा जात म्हणून डेव्हलप केली ड्यू टू प्रेझेन्स ऑफ ऑर अप्लिकेशन ऑफ जेनेटिक प्रिन्सिपल. दुसरी टॅक्झोनॉमी. टॅक्झोनॉमी मध्ये जेनेटिक्स ह्याच्यात मदत करते की दोन गोष्टी. एक तर सर्वात पहिली क्रोमोझोम नंबर आयडेंटिफाय करणे. आता क्रोमोझोम नंबर आयडेंटिफाय करणे किंवा त्याची जे सिमेट्री आहे किंवा आपण कॅरिओटाईप जेने म्हणू शकतो त्याचा अभ्यास करणे. जर का क्रोमोझोमची कॅरिओटाईप जर का होमोलॉजी असेल, म्हणजे क्रोमोझोमचे जे कॅरिओटाईप येतील, जे काही डायग्राम येतील, ते जर का सारख्या असतील, होमोलॉजीत असतील, तर आपण त्या दोन स्पेसिस जवळचे असं समजतो. त्याची कॅरिओटाईप जर का डिफरंट येत असेल, क्रोमोझोमची लेंथ किंवा साईज जर का वेगवेगळी येत असेल, तर आपण त्याला डिफरंट स्पेसिस समजू शकतो की ह्या स्पेसिस दूर दूरच्या आहेत. दुसरं क्रोमोझोम नंबर. आपण क्रोमोझोम नंबरवरून आयडेंटिफाय करू शकतो की कोणचा प्लांट आहे. जसं मेज व्हीटचा क्रोमोझोम नंबर 42 आहे, मेजचा क्रोमोझोम नंबर 2n = 20 आहे, ह्युमनचा क्रोमोझोम नंबर हा 46 आहे. हे सर्व कशामुळे ओळखतो? तर टॅक्झोनॉमीमुळे ओळखतो. आणि हे कशामुळे पॉसिबल आहे? तर जिनेटिक्समुळे. त्यानंतर जिनेटिक्स इन मेडिसिन. मेडिसिनमध्ये काय? टू डिटरमाइन द हेरिडिटी डिसीज. है ना, एखादा बाळ, एखादा फिटस मध्ये काही जर का जेनेटिक प्रॉब्लेम असेल, तर आपण त्या जेनेटिक प्रिन्सिपलना डॉक्टर त्याचे हेरिडिटी जे डिसीज आहे ते कंट्रोल करू शकतात. किंवा जे काही पॅरेंटल क्रॉसिंग असं घ्यायचं की जेणेकरून तो डिसीज हा सप्रेसमध्ये असायला पाहिजे. एक्झाम्पल, सिकल सेल जर का पकडला, हा आपण हेरिडिटी डिसीज पकडतो. तर यात पॅरेंट जर का व्यवस्थित वापरले ड्यू टू विथ द हेल्प ऑफ डॉक्टर्स, आपण डॉक्टरच्या सल्ल्याने जर का व्यवस्थित पेडिग्री मेंटेन केली, तर आपण हेरिडिटी डिसीज कमी करू शकतो. त्यानंतर प्रोडक्शन ऑफ अँटीबायोटिक्स. वेगवेगळे फंगाय, बॅक्टेरिया, व्हायरस यांचे आपण स्ट्रेन वापरले, आणि ह्या स्ट्रेन वापरून या अँटीबायोटिक डेव्हलपमेंट करणे किंवा मेडिसिन डेव्हलपमेंट करण्याचा जो रेट आहे तो आपण इन्क्रीज केला विथ द हेल्प ऑफ जेनेटिक्स. लास्ट इव्होल्युशन. इव्होल्युशन म्हणजे नवीन काहीतरी तयार करणे. रिम्पू नावाचे एक सायंटिस्ट होते, है ना, रिम्पू नावाच्या सायंटिस्टने क्रिटिकल एक डेव्हलप केलं. रिम्पू नावाच्या सायंटिस्टने क्रिटिकल डेव्हलप केला. आता क्रिटिकल मीन्स काय? इट इज अ क्रॉस बिटवीन व्हीट अँड रे. एक व्हीट म्हणजे आपला गहू आणि एक रे, या दोन क्रॉपचा क्रॉस केला आणि क्रिटिकल डेव्हलप केला. आता व्हीट मध्ये उत्पादन क्षमता जास्त आहे, क्रिटिकल मध्ये समजा स्पॉन्जिनस जास्त आहे, म्हणून दोघांचा क्रॉस केला आणि आपल्या रिम्पू नावाच्या सायंटिस्टने क्रिटिकल नावाचं एक नवीन क्रॉप इव्हॉल्व्ह केलं. सोबत एक कार्बोरी जिंकू नावाच्या सायंटिस्टने एक चांगला एक क्रॉस केला, जसं रॅपिनो ब्रासिका जेले म्हणतो आपण, किंवा रॅडिश आणि कॅबेज या दोघांचा क्रॉस केला की खाली दोन्ही थंडीचे क्रॉप आहे, कोल्ड क्रॉप आहे, की मुळा खाली आला पाहिजे, फ्लॉवर वर आला पाहिजे, है ना. पण त्याच्या क्रॉसमध्ये त्यांना प्रत्येक वेळेस गोबीचे रूट खाली आले ना, मुळाचे पानं वर आले. पण आपण ते जिनेटिक्समध्ये एक माइलस्टोन पकडतो, ज्याला म्हणतो आपण इव्होल्युशन, की नवीन एखादी व्हेरायटी किंवा नवीन एखादी स्पीसीस तयार करण्यासाठी तुम्हाला जेनेटिक मदत करते. आणि हे झालं एक नथिंग बट जनरल आयडिया ऑर एक इंट्रोडक्शन अबाउट जेनेटिक्स. याच्यावर मात्र दोन तीन प्रश्न नेहमी असतात की रिडिस्कवरी, जेनेटिक्सचे फादर कॉइन कोणी टर्न केली, आणि त्याचे वेगवेगळे अप्लिकेशन. हा पहिला व्हिडिओ. या व्हिडिओत तुम्हाला काही अडचण असतील, काही प्रश्न असतील, तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. याच्यानंतरचा व्हिडिओ मी एक दोन दिवसात पुन्हा पब्लिश करेन. त्यासाठी थँक्यू.